नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा। आज आपण बनवणार आहोत पुऱ्या आणि पिवळ्या बटाट्याची भाजी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। मेजरिंग कपने मी गव्हाची कणिक 3 कप घेतलेले आहे। आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे। तीन चमचे मी इथे बारीक रवा घेतलेला आहे। 3 कप गव्हाचं पीठ असेल तर 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे मी। एक चमचा साखर घेतलेली आहे। रवा वापरल्यामुळे आपल्या पुऱ्या कमी तेलकट होतील आणि साखर वापरल्यामुळे आपल्या पुऱ्यांना रंग छान येईल। आता आपण 1 चमचा घेतलेली साखर टाकूया। सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे। मिक्स करून झालेला आहे। आता आपण थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घ्यायची आहे। कणिक आपल्याला जेवढी जमेल तेवढी अशी घट्टच मळून घ्यायची आहे, सैलसर मळायची नाहीये। कणिक थोडीशी घट्टच मळून घ्यायची आहे, त्यामुळे काय होणार आहे, आपल्या पुऱ्या कमी तेलकट होतील। कणिक छान मळून झालेली आहे। अशी घट्ट हवी आहे आपल्याला कणिक। आपण कणिकमध्ये रवा वापरलेला आहे, त्यामुळे थोडंसं फुलण्यासाठी आपण 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। मी इथे 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, साली काढून घेतलेले आहेत। त्याची भाजी करायची आहे आपल्याला। बटाटे असे कापून घ्यायचे आहेत। आपले बटाटे कापून झालेले आहेत। त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे पाव चमचा, जिरे घेतलेले आहे पाव चमचा, 7-8 लसूण पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, थोडंसं हिंग घेतलेलं आहे, 2 मिरच्या हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि थोडी कढीपत्त्याची पानं आहेत। कढई गरम झालेली आहे, त्यात मी 1 छोटी पळी तेल टाकलेलं आहे। तेल गरम झाले चांगलं। आता आपण मोहरी टाकायची आहे। मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे। मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण जिरं टाकायचं आहे, लसूण टाकायचं आहे, आपण हिरव्या मिरच्या छान खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। आता आपण कढीपत्त्याची पानं टाकायची आहे। कोथिंबीर पण आताच टाकायची आहे। आता हळद टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे, कसुरी मेथी थोडी हाताने अशी चोळून टाकायची आहे। आता बटाटा टाकायचा आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। एकजीव करून घ्यायचं आहे सर्व। परतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। 2-3 मिनिट छान परतून घेतलेलं आहे। आपली पिवळ्या बटाट्याची छान खमंग भाजी तयार झालेली आहे। 10-15 मिनिटं झालेले आहेत। थोडंसं तेल लावायचं आहे। थोडंसं मळून घ्यायचं आहे। आता आपण पुरी करायला घेणार आहे। तुम्हाला छोट्या छोट्या लिंबाच्या आकाराचे गोळे करून पुऱ्या लाटायचे असेल तर त्याही पद्धतीने तुम्ही करू शकता, पण या पद्धतीने पुऱ्या पटकन होतात, त्यामुळे मी या पद्धतीने करत आहे। थोडंसं पीठ टाकत आहे मी, थोडंसं टाकायचं आहे। चपाती कसं लाटतं त्याप्रमाणे लाटायचं आहे, पण चपाती पातळ असते, ही थोडीशी जरा जाड लाटायचं आहे।
अशी लाटून घ्यायची आहे। एखाद्या डब्याच्या झाकणाने किंवा ग्लासाने हे सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता। डब्याचं झाकण घेतलेलं आहे। छान एकसारख्या गोल आपल्याला पुऱ्या मिळतील। अशा पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत। पुऱ्या ठेवताना अशा वेगवेगळ्याच ठेवायच्या आहेत, एकावर एक ठेवायच्या नाही आहेत। त्यामुळे आपल्या पुऱ्या मग चपट्या होतात किंवा फुगत नाहीत आणि त्या कडकही होतात मग, त्यामुळे अशा वेगवेगळ्याच ठेवायच्या आहेत। आपल्या पुऱ्या करून झालेल्या आहेत। आता आपण त्या तळून घेऊया। कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे। आपलं तेल गरम झालेलं आहे की नाही थोडीशी कणिक टाकत आहे मी। ती पटकन वर आलेली आहे म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे। गॅस मी मध्यम ठेवलेला आहे। आता मी पुरी टाकत आहे। असं झाऱ्याच्या साहाय्याने पुरीवर तेल टाकायचं आहे। छान टम्म फुगलेली पुरी झालेली आहे आपली। पुरीला जास्त आलट पलट करून तळायचं नाहीये, त्यामुळे ही पुरी जास्त तेल पिऊ शकते। आता पुरी काढून घ्यायची आहे। आपल्या पुरीला रंगही छान आलेला आहे। आपली पुरी आणि पिवळ्या बटाट्याची भाजी तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।